सन्मान कार्यक्रम टीचर मंडळ का గట్టిగా చెప్పండి దానిని నేడు उत्सव कमिटी दल तन व जीवातून तन व जातीसाठी बलिदान असे अमरजीवी आतेर नेतुरे थाय तन व जाती दारसी कोमुसीसी अमरजीवी आतेर कही रामजी गोंड रानी दुर्गावती भगवान बिरसा मुंडा बाबूराव शेळमाके आणि नेन आदिलाबाद जिल्हा द्रोपो कुमरम भीमजी वोनानेन विग्रहाविष्कारातून समदीरवाद वैभावेरकून आणि पूरे विचार सडक थोरो कांची नार नाटे तन्व जातीत लासी नेंड तन्व हकून अस्तित्वातून साठी गलित अंत दिल्ली अवजन वेली आवाज दहची बँकी प्रधानमंत्री तुम बेहतर हो नाऊर हिराईन बोती आणि डुबली आणि ऊर पाजे मनवल मावा आदिवासी समाज समदीर कोण पूरा विचार आणि पाटा ನನ್ನ ವಾರವಲ್ ಇದು ಪಾಠ ಬದಲಾಸಿಯಾನ್ आणि ಇದು ಪಾಠ ಬಾರಿ वार्तल की वरून देखील समजे माता पाहिजे आणि नाव समाज चेतो आता पाहिजे इंजे दादाना विचार कवी रवी राजाना पाठा ते मी कोण केजीसी सर म्हणतो पाठ केंज पाठ वदरे म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांतोर शिका संघटित हो आणि संघर्ष करा इथे के सिका साडा करियाट उंदियाम आणि लढेमान मराठ साडा करिसर सेल्वर उंदी आतट संघर्ष टीचर म्हणतात बती साडा कमी म्हणतात अदेसाठी अत कोयतून फोरोबोइन के कॉन्संट्रेशन वेल्ले की सी कांडरी कोण साडत रोहता पाहिजे हुशार असे नाही की हकून लासी लढे माता पाहिजे अदेसाठी नाही तुडू सपाटा ईद पिया दादा हिरवाले आदिवासी झंडा शूरवीर कुमरम भीम बिरसा मुंडा रामजी गोंडे दुर्गाना झंडा जरा दे रे बापू ईद पिया दादा हिरवाले आदिवासी झंडा शूरवीर कुमरम भीम बिरसा मुंडा रामजी गोंडे दुर्गाना झंडा ईद पिया दादा हिरवाले आदिवासी झंडा शूरवीर कुमरम भीम बिरसा मुंडा रानी दुर्गा रामजीना झंडा चेवे चटे मंदी पद निम्मे बारी मावा समझेर पद मंत तेरी चेवे चटे मंदी पद निम्मे बारी मावा समझेर पद मंत तेरी बुद्ध ज्ञान मंदी झोपड़ी के भारी झोप डाले देंगे तारी शाळा करसी उंदी आसी माट ना दे डुवडूने मुडे माट ना दे डुवडूने मुडे ईद पिया दादा हिरवाले आदिवासी झंडा शूरवीर कुमरम भीम बिरसा मुंडा रामजी गोंडे रण दुर्गा झंडा शूरवीर दादा जन मारा मावा ने तुडागा ममतारा बाबा समझे उंदी लोग गट्टी का इसे पाऊं शूरवीर दादा जन मारा मावा ने तुडागा ममतारा बाबा आदि पूर्णाले ईद मागा गावा गावे लढाई का ईद मावा दीवा आदिवासी उंदी आसी वाटा पंजाची होते मोडे वाटा पंजाची होते मोडे ईद पिया दादा हिरवाले आदिवासी झंडा शूरवीर कुमरम भीम बिरसा मुंडा रानी दुर्गा रामजीना झंडा चेवे चट मंदी पद निम्ने बारे चेवे चट मंदी पद निम्ने बारे मावा समझेर पद मंत तेरे बुद्धि ज्ञान मंदी झोपड़ी के बारी झोप डाले देंगे तेरी शाळा करसी उंदी आसी वाटा पंजाची होते मोडे वाटा पंजाची होते मोडे ईद पिया दादा हिरवाले
आदिवासी झंडा रानी दुर्गा रामजीना झंडा रानी दुर्गा रामजीना झंडा रानी दुर्गा रामजीना झंडा